मराठमोळ्याचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल एरळा न्यूज। पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला, तर अकार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचा अजित पवारांनी 2 दिवसांपूर्वी उल्लेख केला। त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता हा राजकारणातील किती दांभिकपणा आहे, अशी टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे। तर सत्तेसाठी मोदी कोणत्या थराला जाऊ शकतात हे राज्यातील जनतेने पाहिलं असल्याचंही त्यांनी सांगितलंय। काँग्रेस कार्यकर्त्यांच्या योद्धा प्रशिक्षण शिबिरासाठी श्री चव्हाण येथे आले होते, त्यावेळी पत्रकारांशी ते संवाद साधत होते। यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रणजित सिंह देशमुख, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव राजेंद्र शेलार, खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, बाबासाहेब माने आदी उपस्थित होते। विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी भाजपबरोबर सत्तेत जाण्याच्या भूमिकेबद्दल बोलताना श्री चव्हाण म्हणाले, राज्याच्या राजकारणात काल चुकीची घटना घडली, ज्यांचे हात बरबटलेले होते त्यांना चौकशीची भीती दाखवली गेली। श्री पवार यांच्याबरोबर मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या 9 आमदारांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या राज्याच्या अध्यक्षांनी विधानसभा अध्यक्षांकडे निलंबनाची तक्रार दिली आहे, त्यावर न्यायिक कारवाई सुरू झाली आहे। राष्ट्रवादीच्या 53 पैकी 2/3 म्हणजे 36 आमदार श्री पवार यांच्याकडे असतील तर पक्षांतर बंदी कायद्याच्या कचाट्यातून सुटतील, अन्यथा निलंबित होतील अशी कायद्याची परिस्थिती आहे। हा राष्ट्रवादीमधील विषय आहे। आता रस्त्यावरील लढाई सुरू झाली आहे, त्याचे रणसिंग देखील शरद पवार साहेबांनी कराडमधून फुंकले आहे। संपूर्ण राज्यभर दौरा करून नव्याने पक्ष उभारण्याचा निर्णय त्यांनी घेतला। नरेंद्र मोदींच्या विरोधात 17 पक्षांची आघाडी झाली आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी हा देखील महत्त्वाचा पक्ष आहे। राष्ट्रवादीत विभाजन झाले असले तरी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी पक्ष हा आमच्या 17 पक्षांच्या आघाडीतील घटक पक्ष राहणार आहे। भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांच्या ट्रिपल इंजिनच्या सरकारबद्दल बोलताना श्री चव्हाण म्हणाले, मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह त्यांना समर्थन देणाऱ्या 14 ते 15 आमदारांच्या निलंबनाबाबत विधिमंडळ अध्यक्षांकडे कारवाई सुरू आहे। माझ्या माहितीप्रमाणे 18 ऑगस्टच्या आत म्हणजे सुप्रीम कोर्टाने ही सर्व बाब अध्यक्षांकडे सोपवल्यानंतर 90 दिवसांच्या आत त्यांना अंतिम निर्णय द्यावा लागेल आणि तो निर्णय शिंदे यांच्यासह त्यांच्या 14-15 सहकाऱ्यांना निलंबित करण्याशिवाय दुसरा काही होऊ शकत नाही। कायद्याची परिस्थिती स्पष्ट आहे। घटनेच्या 10व्या परिशिष्टाप्रमाणे पक्षांतर झाल्याने त्यांचे निलंबन अटळ आहे, त्यामुळे शिंदे सुद्धा निलंबित होतील। त्यावेळी मुख्यमंत्री पद रिक्त होईल, त्यावेळी त्या ठिकाणी कोण बसणार आहे अशी चर्चा ऐकू येते की अजित पवारांना मुख्यमंत्री पदाचे आश्वासन दिले आहे। अजित पवारांना मुख्यमंत्री करणे RSS भाजपच्या नेत्यांना मान्य आहे की नाही ते आपणाला माहिती नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे। त्यामुळे विरोधाभास असणारे 3 चाकांचे हे सरकार आहे। श्री चव्हाण म्हणाले, पंतप्रधान मोदींना सत्ता टिकवण्याशिवाय लोकांचे भलेबुरे, महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, मणिपूरमधील हिंसाचार या बाबी दिसत नाहीत। महिला कुस्तीपटूंवर भाजपच्या एका खासदाराने अत्याचार केला तरी मोदी त्यांच्याबद्दल चकार शब्द बोलले नाहीत। सत्तेचा वापर प्रचंड संपत्तीसाठी केला जात आहे। मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट अदानीला मिळतात। अदानी हा 10-20% मॅनेजर असल्याचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सांगितले। राष्ट्रीय पातळीवर ज्या प्रकारे शिबिर असतात जे विचारणा असतात ते आज तुमच्या रूपाने सन्माननीय नीरज साहेब अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी दिवसभर म्हणजे शिक्षकी दंडा घेऊन आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बसवलं आणि त्याची गरज होती आणि एक चांगलं प्रशिक्षण या ठिकाणी त्यांचे सहकारी स्नेहल, शुभांगी, अक्षय आणि निखिल राजनकर यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या प्रकारे दिवसभर वेळ काढला आणि या ठिकाणी हे प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं। बाबा, मला आपल्याला विनंती आहे की येताना बेल साहेबांशी बोललो होतो तर ते म्हणले की मी ॲक्च्युली 2 दिवसाचं शिबिर घेतो, तर मी तुम्हाला काल पण बोललो होतो फोनवरती, तर पावसाळ्यानंतर किंवा पावसाळ्याच्या अगोदर आम्हाला शिंगणापूरला आम्ही 1 दिवस रेसिडेन्सी असं शिबिर आयोजित करू शकतो जर त्यांचा वेळ तुमच्या रूपाने मिळाला तर। आणि खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये, ह्या परिसरामध्ये हे भाजपचं जे आपल्यातून गेलेलं एक पीक आहे, विस्तृत पीक आहे, ते निश्चित आजच्या या शिबिराद्वारे उठवण्याची ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या रूपाने आम्हाला मिळाली।
बाबा आम्ही हे भाजपचं जे काय आहे भविष्यात फेकून देऊ आणि काँग्रेसचा जे विचार तुम्ही खऱ्या अर्थाने आता हे शिबिर आहे म्हणून जास्त बोलणं योग्य नाही, पण पाण्यापासून जे ज्या गोष्टी ह्या खटाव मालमध्ये ज्या 50 वर्षापासून घडल्या नाहीत त्या तुमच्या रूपाने आलेलं पाणी आणि त्याचं श्रेय दुसऱ्या कोणी घ्यायचं नाही आणि त्याचा प्रखर विरोध इथून पुढे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्या त्या ठिकाणी केला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बाबांचं मनापासून धन्यवाद देतो. सभेच्या वेळेस जी काय परवा भाषणं झालेली आहे ती निश्चित त्या प्रकारे आपण उत्तर देऊ आणि खऱ्या अर्थाने या भागाचे पाण्याचे प्रणिते हे सन्मान्य पृथ्वीराज चव्हाण आहे आणि हे आपल्याला प्रश्न सांगितलं पाहिजे आणि काँग्रेसचा विचार आणि आम्हाला दोन्ही कसं या ठिकाणी सामान्य जनतेची लूट केलेली आहे तो प्रसार घेऊन आपण या ठिकाणी जायचा आहे. बाबा आपण आला जैन साहेब आणि जैन साहेबांच्या सगळ्या टीमचं मी मनापासून बोल व्यक्त करतो. आपल्या इतक्या व्यस्त कार्यक्रमात बाबा आला आम्हाला या ठिकाणी ऊर्जा दिली, मनापासून धन्यवाद आणि थांबतो. यानंतर जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथले कार्यकर्ते कुठल्या बाजूला गेलेत हा खरा राजकीय प्रश्न आहे. मानखटाव विचारलं, जिल्हा विचारला, राज्य विचारलं तर मानखटावमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करतात ते सगळे पवारसाहेबांच्या बरोबर आहेत. जिल्ह्यात मी चित्र बघितलं सकाळी चव्हाणसाहेबांच्या समाधीला जेव्हा पवारसाहेब आले होते तेव्हा तिथं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या पद्धतीचं स्वागत केलं. त्यांना आश्वासन दिलं की या लढाईमध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तर तुम्ही मोदीच्या लढाईमध्ये आमच्याबरोबर आहे. म्हणून मला तिथं सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे एखादा अपवाद सोडला तर सगळी पूर्ववत ताकद राष्ट्रवादीच्या बाबतीत दिसली. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये काही फार फरक पडणार नाही, किरकोळ पडेल नाहीच नाही, पण ही जी घटना घडली ती फक्त ईडीच्या भीतीमुळं, धाकामुळं, तुरुंगवासाच्या भीतीमुळं झालेली आहे. ज्यांचे हात बरबटले होते, ज्यांच्या विरुद्ध भाजप सरकारनं कारवाई केली होती किंवा कारवाई करू म्हणून धमकी दिली होती, ते सगळी मंडळी ज्या राष्ट्रवादीमधला ईडी गट केला पाहिजे. तर त्याच्या अंतर्गत लढाईमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्याच्या अध्यक्षांनी 9 आमदारावर जे मंत्रिपदाची जी शपथ घेतलेली आहे त्यांच्या विरुद्ध निलंबनाची तक्रार विधानसभेच्या अध्यक्षाकडे केलेली आहे. त्यामुळे तो वैधानिक आणि न्यायिक कारवाई सुरू झाली. तर प्रश्न असा आहे की 53 पैकी 2/3 म्हणजे 36च्या वर आमदार अजित पवारांच्याकडे असतील तर ते पक्षांतर बंदी कायद्याच्या कचाट्यातून सुटतील, नसतील तर ते सगळे निलंबित होतील. ही कायद्याची परिस्थिती आहे. बरेच माणसं जी काल तिथं राजभवनच्या चित्रात दिसत होती ती आज परत फिरली. काही सांगतात की आम्हाला फसवून आमच्या सह्या घेतल्या, काही म्हटले नाही आम्ही विचारांना विचारलं, आमच्या कार्यकर्त्यांना विचारलं, ते म्हणतात तुम्ही इकडं या परत आहे. ही प्रक्रिया आता सुरू होती आणि 36पेक्षा एकही कमी जर आमदार अजित पवारांच्याकडे असला तर ते 9च्या 9 अजित पवारांच्या सह सगळे 9च्या 9 निलंबित झाल्याशिवाय राहणार. आणि त्यांनी घटनेच्या 10व्या परिशिष्टाप्रमाणे पक्षांतर बंदी करण्याची होईल. आता त्यांच्याकडे 36 असले तर होणार नाही, नसले तर निलंबित होईल. हा राष्ट्रवादीमधला तो विषय आहे. पण आता एका बाजूला न्यायिक लढाई होत राहील, पण ही रस्त्यावरची लढाईचा रणशिंग आज पवारसाहेबांनी फुकलेला आहे करायला. लगेच पहिल्यांदा करायला लगेच तिथंच मेळावा घेतला. त्यानंतर साताराला जाऊन त्यांनी आता संबंध राज्यभर पुन्हा नव्यानं पक्ष उभा करायचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या नरेंद्र मोदी यांच्या विरोधी जी लढाई आमची आहे, दिल्लीमध्ये ती 17 पक्षाची एक आघाडी निर्माण झालेली आहे. त्या आघाडीमधला एक महत्त्वाचा घटक राष्ट्रवादी काँग्रेस होता. जरी त्यांच्यामध्ये विभाजन झालं असलं तरी शरद पवारच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी पक्ष हा आमच्या 17 पक्षाच्या आघाडीमध्ये आहे. त्यामुळं आम्ही ताकदीनं त्या आघाडी जिवंत ठेवून नरेंद्र मोदींच्या विरोधात लोक. एरा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल एरळा न्यूज.